ह्या शेवग्याच्या शेंगा एक वेळा कराल तर नेहमीच करत राहाल। हॅलो नमस्कार। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजी करून दाखवणार आहे। शेवग्याच्या शेंगा ह्या अतिशय गुणकारी आहे। गुणकारी म्हणजे कशा की त्या दुधापेक्षा 4 पट जास्त त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे डायबिटीजसाठी, बीपीसाठी आणि हार्टसाठी अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे। मग अशी जर भाजी असेल तर मग करायला काय हरकत आहे। म्हणून 8 दिवसातून एक वेळा तरी ही भाजी करायलाच हवी। चला मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू। ह्या शेवग्याच्या किंवा मुगण्याच्या शेंगा आहे आणि ह्या कशा काढायच्या अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे। पाण्यामध्ये बारीक तुकडे करायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे, नंतर ती साल नरम होते आणि नंतर ऑटोमॅटिकच ती लवकर ती साल निघते आणि ह्या साल काढायला कोणता वेळ लागत नाही किंवा आपल्या नखाला पण पाहिजे तसा त्रास होत नाही। अशा पद्धतीने मी सर्व काढून घेतले आहे। बघा त्याची साल किती निघालेली आहे आणि हेच ते कडवट असते। पूर्ण मी तुकडे करून ठेवलेले आहे आणि नंतर काय करायचं, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ती मुगण्याच्या शेंगा टाकायच्या, थोडं हळद टाकायची आणि थोडं किंचित मीठ टाकायचं आणि हे आपल्याला शिजवायला ठेवायचं। फक्त 5 मिनिट एक उकळी आली की झालं, नंतर बंद करायचं। खूप शिजवायचं नाही आपल्याला। त्यासाठी मी एक बटाटा वापरला आहे आणि बाकीचे पण मसाले वापरले आहे। मसाले अतिशय सोपीच आहे, जास्त हार्ड नाही वापरले। खोबरा कीस, कांदा, अद्रक आणि लसण आणि टमाटर। एका कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल झालं की लगेच आपल्याला जिरे टाकायचे आहे, नंतर कांदा टाकून परतून घ्यायचा आहे। कांदा आपला परतून झाला आहे, थोडासा लाल करायचा आणि खोबरा कीस आणि टमाटर याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे। थोडीशी जाडसर आणि भरट अशी केली तरी चालते। एका वाटीमध्ये सगळे मसाले घ्यायचे, म्हणजे तिखट, हळद, धने पावडर किंवा गोडा मसाला, जे काही आपले मसाले असेल ते घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं। ही जर तुम्ही क्रिया कराल ना तर तुमचे मसाले कसे जळत नाही, नाहीतर मग काय होते एक जर आपण टाकलं ना तर मग मसाले तेलामध्ये जळून जातात। अशी पेस्ट करून घ्यायची आणि सोपी होते। नंतर आपल्याला लसण आणि अद्रक याची भरून मी पेस्ट टाकलेली आहे, पेस्ट आपल्या होऊ द्यायची आहे। नंतर टमाटर आणि जे आपण खोबरा कीस केला होता त्याची पेस्ट आपल्याला टाकायची आणि तेलामध्ये चांगली होऊ द्यायची। खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी सांगत आहे आणि नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी करून बघा, खूप छान भाजी होते। आता जो मसाला केला होता त्यामध्ये 1 चमच आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि पूर्ण मिक्स करायचं आहे आणि 1 चमच दही टाकायचं। आपण दही टाकलं म्हणजे भाजीला टेस्ट खूप छान येते आणि ते पण आपल्याला त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। थोडी कस्तुरी मेथी टाकायची, आवश्यक टाका कस्तुरी मेथी आणि मसाल्यामध्ये आपल्याला कांद्यामध्ये होऊ द्यायचं आहे। नंतर जी आपण पेस्ट केली होती ती पेस्ट आपल्याला त्या कांद्यामध्ये टाकायची आहे आणि मसाला चांगला हलवून घ्यायचा आहे। पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला। नंतर बटाटे टाकायचे। बटाटे आपल्याला 2 ते 3 मिनिटच होऊ द्यायचे आहे त्यामध्ये, कारण आपण शेंगा उकळून ठेवलेल्या आहे थोड्याफार, त्याच्यामुळे बटाटे आपल्याला 2-3 मिनिटं मसाल्यामध्ये होऊ द्यायचं आपल्याला। नंतर मग आपण त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, किंचित पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही। मग ज्या आपल्या शेंगा झालेल्या होत्या ना त्या शेंगा आपण त्या बटाट्यामध्ये टाकायच्या। मग अशा चाळणीच्या साहाय्याने निथरून घ्यायचं आणि त्या शेंगा आपल्याला टाकायच्या आणि पूर्ण आपली भाजीला चांगलं मिक्स होऊ द्यायचं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मीठ मात्र शेवट टाकायचं सर्वात। आणि जसं आपल्याला पाणी लागेल त्याप्रमाणे तुम्ही त्या भाजीमध्ये पाणी टाकू शकता। घट्ट करा किंवा पातळ करा, थोडीशी पातळ केली तर शेंगा खायला खूप छान लागतात आणि बटाट्यासोबत आपण पोळी खायची। अशा प्रकारे मी तुम्हाला ही भाजी करून दाखवलेली आहे। बघा मला जेवढं पाणी लागते त्याप्रमाणे मी पाणी टाकत आहे। इथे मी 1 वाटी जास्त पाणी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला चांगली शिजवू द्यायची आहे। बघा आपली भाजी झालेली आहे आणि नंतर आपल्या एका प्लेटमध्ये काढायचं। ही अतिशय गुणकारी भाजी आहे आणि औषधीला युक्त आहे। आवडत नसेल तरी तुम्ही एक वेळा तरी खा आणि जरूर करून द्या। ही भाजी अतिशय सुंदर लागते, ही खायला कडू कोणतीच होत नाही। फक्त करण्याची पद्धत व्यवस्थित असली तर भाजी पण खूप छान लागते।
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा.